नमस्कार, मी प्रियास टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे। आज आपण बनवणार आहोत बिनपाकाचे रव्याचे लाडू। चला तर मग रव्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया। हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या लाडूच्या तयारी झालेली आहे। हा आहे रवा लाडू। तर इथं मी रव्याच्या लाडवासाठी घेतलेला आहे 1 किलो बारीक रवा। तुम्ही बघू शकता हा बारीक रवा आहे। हा 1 किलो मी घेतलेला आहे। रवा पहिला आपण ना बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे। कधी कधी त्याच्यामध्ये जाळी वगैरे पण असू शकते, त्यामुळे 1 किलो मी इथं रवा घेतलेला आहे। 1 किलो रव्याच्या लाडवासाठी मी इथं घेतलेले आहे अर्धा किलो साखर। ही साखर आपण मिक्सरवरती दळणार आहे आणि मग वापरणार आहे। पिठी साखरेमध्ये खूप गुठळ्या असतात, त्यामुळे मी इथे पिठी साखर वापरत नाही। पिठी साखरेला एक असा जुनाट वास पण असतो, तो देखील चांगला लागत नाही लाडवामध्ये, त्यामुळे इथे ताजी ताजी आपण साखर दळणार आहोत मिक्सरला आणि वापरणार आहोत। इथे आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 250 ml तूप। हा माझ्याकडे मेजरिंग कप आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही कुठलीही वाटी घ्या तिच्याने प्रमाणे घेतलं तरी चालेल, पण इथे मी तुम्हाला प्रमाण किलोच्या हिशोबाने सांगते। 1 किलो रवा, अर्धा किलो साखर आणि हे जे 2 वाट्या पीठ आहे, हे जे पीठ आहे हे पावशर पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे हे। तुम्हाला जर रवा बेसन लाडू करायचे असतील तर तुम्ही ह्या पिठाच्या ऐवजी बेसन पीठ वापरू शकता। पावशर बेसन पीठ 1 किलोला। आणि इथं मी रव्याचेच करते, तर इथे मी गव्हाचं पीठ वापरते। मी गव्हाचं पीठ ह्याच्यासाठी वापरते की हे लाडवाला बाइंडिंग देतं। आपण पाक वगैरे करणार नाहीये, हे लाडू बिनपाकाचे लाडू आहेत आणि हे लाडू जे आहेत हे कमीत कमी आहे ना 2 ते 2.5 महिने व्यवस्थित राहतात। ह्याला काहीही फरक होत नाही, एकदम छान टिकतात। त्यामुळे तुम्ही प्रवासात न्या किंवा कुणाला तुम्हाला पाठवायचे असतील तर तुम्ही पाठवू शकता। हे लाडू अजिबात खराब होत नाहीत, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश नसतो। आता इथे मी घेतलेले आहेत 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम आणि 50 ग्राम मनुका। तर हे आपण सगळ्यात आधी तुपामध्ये फ्राय करायचं आहे। बदाम आणि काजू ह्यांची पूड करून घ्यायची आहे आणि ती आपण रव्याच्या मिश्रणामध्ये, जेव्हा लाडूचं आपलं मिश्रण तयार होईल त्याच्यामध्ये हे पावडर टाकायची आहे काजू बदामची। जर तुम्हाला तुकडे करून टाकायचं तसं पण तुम्ही टाकू शकता, पण लाडू टेस्टी आहे ना ह्याच्या पावडरमुळे पण होतो, त्यामुळे हे जास्त नाही तुम्हाला घ्यायचं। 1 किलो लाडूसाठी 50-50 ग्रामच घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे नसेल, अवेलेबल नाही घेतलं तरीही चालेल, ह्याच्याने चवीत जास्त काही इतका पण फरक पडत नाही। नसेल तुमच्याकडे नाही घेतलं तरी चालेल। तर इथे मी सगळ्यात आधी काजू बदाम आपण तुपावर फ्राय करून घ्यायचेत आणि मनुके, आणि हे थंड व्हायला ठेवायचे, तोपर्यंत आपण रवा वगैरे भाजून घेऊयात। हे पहा कढईमध्ये ना आता आपण ह्याच कपामधून 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि आपल्याला तूप जसं लागेल ना लाडवाला तसं वापरायचं आहे लाडू करताना। आता आपण हे छान असं ना ब्राऊन कलरवरती हे काढून घ्यायचं आहे। माझी गॅसची जी फ्लेम आहे ना ती लो आहे। छान खमंग भाजले ना की खूप छान टेस्ट येते लाडूला, त्यामुळे नक्की छान तुपावरती भाजा। आता आपण हे पहा छान असं, ह्याचं जास्त पण कलर बदलायचं नाही आहे स्वतःच्या हीटमध्ये पण। हे पहा आता आपण मनुका टाकायचा आहे। मनुका पण आपल्याला छान अशा फुलून घ्यायच्या आहेत। ह्या छान अशा फुलल्या ना तुपावरती की छान लागतात आणि लाडू पण टिकतात, त्यामुळे सगळे जिन्नस आपण तुपावरती छान परतून मगच घालायचे। हे पहा आता मनुके देखील आपले फ्राय झालेले आहे, तर मनुके आपण काढून घेऊया। तर आपण ह्या तुपामध्येच रवा ॲड करायचा आहे। आता हा रवा जो आहे ना हा आपण छान असा मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे। तर मीडियम फ्लेमवरती भाजण्यासाठी आपण ह्या रव्यामध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे 1 किलो रव्यासाठी। आता आपण हा रवा छान असा बदामी कलरवर भाजायचा, अजिबात पांढरट किंवा कमी फ्लेमवरती एकदम पांढरट रवा ना भाजायचा नाही आपल्याला। छान असा खरपूस बदामी कलरवरती रवा भाजायचा। जर तुम्ही असं केलं तर तुमचे लाडू खूप छान टिकतील आणि तुम्ही किती जरी दिवस ठेवले ना हा फराळ तरी खराब होणार नाही। हे लाडू कमीत कमी 2.5-3 महिने छान राहतात, अजिबात ह्याला काही होत नाही। त्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, कारण पाकाच्या लाडूमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की पाक बिघडतो, पातळ होतो किंवा खूप जास्त घट्ट होतो,
पण असं जर तुम्ही लाडू बनवलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल, पाक करायचं टेन्शन पण नसेल आणि लाडू टिकतील देखील. तुम्ही किती पण दिवस एन्जॉय करू शकता हे लाडू. आता हे छान असं पण मीडियम फ्लेमवर सतत ढवळत हे आपण परतत राहायचं आहे, कारण तूप आहे आणि रवा बारीक आहे तर तळाशी हा लागू शकतो. आता हा मी पूर्ण रवा भाजते आणि मग तुम्हाला दाखवते. व्ह्यूअर्स, आता ना मी हा रवा भाजत ना 10 मिनटं झालेली आहे, रवा भाजते. आता हा छान असा बदामी कलरवरती आलेला आहे. आता हा खाली ना लागायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपल्याला हा रवा लगेचच काढून घ्यायचा आहे. हा खाली लागू द्यायचा नाही. ह्याचा छान असा बदामी कलरला झालेला आहे आणि पहिला हा किती छान. आता आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे पहा, आता पण संपूर्ण जे आहे ना ते रवा काढून घेतलेला आहे. आता आपण ह्या कढईमध्ये आपण जे 250 ml तूप घेतलेलं आहे त्याच्यातून 6 चमचे तूप आपण काढून घ्यायचं आहे आणि हे उरलेलं तूप तसंच ठेवायचं आहे. आपल्याला लाडू बांधताना जर तुपाची गरज पडली तर आपण तूप वापरायचं आहे ते. आता आपण हे जे पावशर पीठ आहे हे छान असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे तुपावरती. हे पण मीडियम फ्लेमवरती छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत हे पीठ भाजायचं आहे आपल्याला. ह्याच्यामुळे लाडूला बाइंडिंग येते, म्हणजे तुमचे लाडू बांधण्यास मदत होते ह्या पिठामुळे गव्हाच्या. जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी बेसन वापरलं तर तुमचा बेसन आणि रवा लाडू तयार होईल. पण जर तुम्हाला फक्त रव्याचा लाडू खायचा असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरा. तर गव्हाचं पीठ खूप कोरडं वाटतंय, तर इथं आपण अजून 4 चमचे तूप टाकून घेऊया आणि हे उरलेलं तूप तसंच ठेवूया, कारण गव्हाचं पीठ भाजणं खूप गरजेचं आहे. कच्चेपणा जर गव्हाच्या पिठाचा राहिला तर लाडू चांगले लागणार नाहीत. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना जे उरलेलं तूप आहे ना ते देखील सगळं तूप ॲड केलेलं आहे पीठ भाजण्यासाठी. आपलं गव्हाचं पूर्ण आपण 250 ml तूप ह्याच्यात टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल ना तर तुम्ही डालड्याचा पण वापर करू शकता. आता आपलं छान असं हे तुम्ही बघू शकता, गव्हाच्या पिठाचा कलर किती छान असा डार्क ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे भाजायचं नाही. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त भाजला तर करपट चव येईल लाडवांना. तर आता आपलं हे मी मीडियम फ्लेमवरती हे सतत ढवळत गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ किती छान मी ब्राऊन कलरवर भाजलेलं आहे. जास्त डार्क करू नका कलर, नाही तर करपट लागतील लाडू आणि चवीला खराब होतील. त्यामुळे हे ह्याच कलरवरती बदामी म्हणजे बदामाचा जो कलर असतो ना, हे पहा बदामाचा कलर, त्या कलरवर आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि आपला हा रवा आहे त्याच्यावरतीच मी हे पीठ काढून ठेवलेलं आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये मनुके ॲड करणार आहे, जे आपण फ्राय करून ठेवले होते तुपामध्ये ते. आता आपण हे मिश्रण जे आहे थंड होऊन देणार आहे लाडवाचं पूर्ण, आणि त्यानंतर याचे लाडू बांधायचे आहेत. तोपर्यंत आपण ही जी साखर घेतलेली आहे ना, अर्धा किलो साखर, ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे, ह्याची पावडर करून घ्यायची आहे. गव्हाचं मिश्रण पूर्ण थंड करायचं आहे, त्यानंतर साखर त्याच्यात ॲड करायची. जर तुम्ही गरम गरमच टाकलं तर ह्याला पाणी सुटू शकतं आणि आपल्याला हे लाडू साखर टाकू नका. तर मी हे थंड होण्यासाठी हे मिश्रण जे आहे ना थोडंसं असं मिक्स करते. ह्याला ना गव्हाच्या पिठामुळे खूप छान टेस्ट पण येते आणि लाडूला बाइंडिंग पण येते. आता आपल्याला जर गरज लागली ना, जर आपले हे लाडू वळले नाही गेले तर आपण ह्याच्यात अजून साजूक तूप घेऊन हे टाकायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे नसेल साजूक तूप, डालड्याचा वापर केला तरी. हे पहा व्ह्यूअर्स, आता मिक्सरच्या भांड्यात ना आपण साखर घ्यायची आहे आणि ही साखर जी आहे ते आपण थोडी थोडी करून मिक्सरला वाटून घ्यायची. जर तुम्ही वेलची जायफळ टाकणार असेल लाडवामध्ये तर तुम्ही आता ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि साखरेबरोबर वाटून घेऊ शकता. माझ्याकडे ऑलरेडी वेलची आणि जायफळची पूड केलेली आहे, ती मी टाकणार आहे. हे पहा
साखर मी छान अशी मिक्सरला बारीक करून या वाटीमध्ये काढून घेते. ताजी ताजी साखर दळली ना, ह्याचे लाडू पण खूप छान लागतात चवीला पिठी साखरेपेक्षा. आणि पिठी साखरमध्ये खूप साऱ्या गुठळ्या असतात. त्या गुठळ्या मोडून घेण्यासाठी पण आपल्याला मिक्सरवरती बऱ्याच वेळा फिरवून घ्यावं लागते पिठी साखर. त्यामुळे जर तुम्ही अशी साखर डायरेक्ट दळली मिक्सरवरती तर जास्त सोपं पडतं हे. हा, इथे आता आपण संपूर्ण साखर दळून घेतलेली आहे. तर थोडीशी जी साखर आहे त्याच्यामध्ये ना आपण जे आपण हे ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत ना, काजू बदाम थंड करायला, हे थंड झालेले आहेत. आता हे देखील साखरेबरोबर फिरवून घ्यायचे. साखरेबरोबर फिरवून घेतल्यामुळे काय होतं ना, हे छान असे बारीक दळले जातात काजू बदाम. हे पहा, इथे साखर आणि काजू बदामची पावडर पण तयार आहे. जी अर्धा किलो पण साखर घेतली होती त्यातूनच आपण थोडीशी साखर आणि त्याच्यासोबत हे काजू बदाम वाटून घेतलेले आहे. आता लाडूचं मिश्रण थंड झालं की आपण ही आणि साखर आणि ही आपली काजू बदामची पावडर ॲड करणार आहे. आता आपलं हे मिश्रण जे आहे ना, आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर जी आपण दळून ठेवली होती ती ॲड करायची आहे. तर ही पूर्ण आपण ना साखर ॲड करणार आहे. अर्धा किलो, 1 किलो आपला रवा होता आणि पावशर आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर आता आपण पिठी साखर ह्यात ॲड केलेली आहे. आणि हे आहे काजू आणि बदाम जे आपण ह्या साखरेतलीच थोडीशी साखर टाकून वाटून घेतले होते. आता आपण हे सगळं साहित्य जे आहे ना ते मिक्स करणार आहे व्यवस्थित असं. आणि त्याच्यामध्ये ना आपण 1 कप भरून तूप गरम करायचं आहे, कोमट करायचं आहे. आणि ह्या मिश्रणात थोडं थोडं करून ॲड करायचं आहे की किती तूप आपल्याला लागते बाइंडिंग येण्यासाठी. इथे आहे 2 चमचे वेलची आणि जायफळची पूड जी मी आता ॲड करते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं तूप टाकून बघायचं आहे की आपल्या लाडूमध्ये किती तूप बसतं आणि कधी आपल्याला बाइंडिंग येते. आता आपण संपूर्ण जे मिश्रण आहे ना, साखर, काजू बदामची पावडर, मनुका, गव्हाचं पीठ भाजलेलं आणि रवा आपण सगळं एकत्र केलेलं आहे. आता इथं मी घेतलेलं आहे 1 कप तूप. आता आपण हे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात एकदम हे 1 कप नाही टाकायचं आहे. थोडं थोडं टाकून बघायचं की किती आपल्याला तूप लागते, ज्याच्याने की आपले लाडू वळले जातील. आता आहे ना, तर मी गॅस बंद केलंय आणि हे पहा आपलं तूप थोडंसं वितळलं आणि थोडंसं घट्ट आहे. तर हे जास्त पण आपल्याला वितळवायचं नाहीये, म्हणजे ना हे भांड्याच्या उष्णतेमध्ये हे राहिलेलं तूप पण मेल्ट होईल. आता आपण हे तूप थोडं थोडं करून लाडूमध्ये टाकत जायचंय बाइंडिंगसाठी. हे पहा, मी अर्धा कप तूप ॲड केलंय. आता अर्धा कप आपण तसंच ठेवूया. आणि आता हे जे तूप आहे जे आपण ॲड केले ते आता आपण मिश्रणात मिक्स करून घेऊया थोडं थोडं. ज्याकडे इतकं तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही बिंदास ह्याच्यामध्ये डालड्याचा वापर करू शकता. पण आपल्या डालड्याने ना लाडवाची चव अशी आळतो डालडा थंड झाल्यामुळे. त्यामुळे लाडवाची चव इतकी छान येत नाही. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा साजूक तूप वापरायचा. पण नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही वापरलं डालडा तरीही चालेल. नाही वळला जाते तर आपण ह्याच्यात अजून तूप ॲड करायचं आहे. हे पहा, अजून पण लाडू वळला जात नाही. तर आपण संपूर्ण जे तूप आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ह्याला टोटल जे आहे ना 250 ml प्लस 250 ml पूर्ण 500 ml तूप ॲड केलेलं आहे आपल्या. हे पहा बस,
आता आपलं सगळं तूप व्यवस्थित मिश्रणात मिक्स केलेलं आहे मी चोळून. तर आता आपण बघायचं आहे की आपला लाडू वळला जातोय की नाही ते. हे पहा, आपला लाडू वळला जातोय. तर आता मी असे लाडू करून मग तुम्हाला ह्या मिश्रणापासून किती लाडू तयार झाले ते दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले रवा लाडू तयार आहेत. दिसतायत ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. जर हे लाडू तुमचे बांधले गेले नाही तर तुम्ही हे मिश्रण आहे ना मिक्सरमधून आहे ना 10 सेकंद फिरवून घ्यायचं आहे आणि ते फिरवून घेतल्यानंतर तुमचे लाडू बांधले जातील. बऱ्याच वेळा काय होतं, तूप आळतं लाडू मिश्रण थंड झाल्यावर. त्यामुळे 2-3 मिनटं जर तुम्ही हे 10-10 सेकंद करून सगळं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतलं तर तुमचे लाडू जे आहेत ते इझिली बाइंड होतील आणि वळले जातील. आता हे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? हे लाडू 2 ते 3 महिने आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या मिश्रणापासून माझे टोटल 80 लाडू तयार झालेले आहेत. मी छोटे छोटे लाडू वळलेले आहेत, कारण आपल्याला कुणाला देण्यासाठी किंवा कोणी खायला घेतला लाडू तर पूर्ण लाडू हा संपवला जातो जर छोटा असेल तर. मोठा असेल तर शक्यतो अर्धा तोडून अर्धा तसाच ठेवतात. त्यामुळे छोटे छोटे लाडू बांधा, म्हणजे तुम्हाला देण्यासही सोपे पडतील आणि खायलाही सोपे जातात.